कुस्ती हा खेळ फार पूर्वीपासून खेळला जाणारा एक मर्दानी खेळ आहे. डाव, चपळता, निर्णय क्षमता या खेळामध्ये महत्वाची असते. या खेळामध्ये अनेक डाव असतात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मानाचा समजला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती आहे. याच पार्श्वभूमीवर वडगाव गुप्ता या ठिकाणी यात्रेनिमित्त कुस्त्यांचं जंगी मैदान भरवण्यात आलं होतं. या कुस्तीमध्ये लहान गटापासून ते मोठ्या गटापर्यंत कुस्त्या लावण्यात आल्या. या कुस्तीचं विशेष आकर्षण महिलांचा डाव ठरला. वडगाव गुप्ता या ठिकाणी पानसपीर बाबा दरगाव या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. ढोल ताशांच्या निनादामध्ये कुस्त्यांच्या मैदानाकडे गावकरी मार्गस्थ झाले. गावचे सरपंच विजयराव शेवाळे यांच्या हस्ते या हगाम्याचं उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत मल्लांनी या स्पर्धेत भाग घेतला. तर या मल्लांनी वेगवेगळे डाव मांडत रसिकांचं मन वेधून घेतलं. ही कुस्ती पाहण्यासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली. दीपक कासवासह शुभम पाचरणे, सी न्यूज मराठी, अहमदनगर. विजय फुलवाडी 18 नंबर पशांत गावड्यात संरक्षण तयारी करून मैदानात चला. अगदी विनयशीलता आणि नम्रता ताट असते, मड्याचं लक्ष नाही, मड ताटच असते बघा. सरपंच साहेब आपल्याला बोलवतात आणि या ठिकाणी प्रेक्षणीय कुस्ती आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रेक्षणीय कुस्ती करून केसरीची कथा दिली अशोक बापू शिर्के यांना. इतकंच नव्हे तर या माणसानं महाराष्ट्राच्या कीर्ती मुकुटात आधी अनेक सुवर्ण पदक आणि समोर आलो आपल्याला. ही महिला जी आकड्यावरती फिरत आहे ना, या गावचे सुप्रसिद्ध पैलवान साधू गवळे यांची ती सुकन्या आहे. सूक्ष्म गाव